एनसीपी नेता और महाराष्ट्र सरकार के मंत्री नवाब मलिक को 3 मार्च तक 8 दिन के रिमांड पर भेज दिया गया है। नवाब मलिक पर ईडी के एक्शन पर देवेंद्र फडणवीस ने कहा कि यह बेहद गंभीर मामला है, राजनीतिक नहीं। उन्होंने कहा कि डरा धमका कर जमीन खरीदी गई और देश के दुश्मनों को दी गई। देवेंद्र फडणवीस ने कहा कि जमीनों के जरिए दाऊद इब्राहिम टेरर फंडिंग करता है। उन्होंने कहा कि डरा धमका कर जमीन खरीदी गई और देश के दुश्मनों को दी गई। देवेंद्र फडणवीस ने कहा कि जमीनों के जरिए दाऊद इब्राहिम टेरर फंडिंग करता है। मुळातच हा संपूर्ण प्रकार अत्यंत गंभीर आहे। आपल्याला कल्पना असेल की एनआयएने आणि ईडीने काही ऑपरेशन्स मध्यंतरीच्या काळात केले आणि या एनआयएच्या ऑपरेशन्स मध्ये त्यांना एक मोठी लिंक मिळाली की कशा प्रकारे दाऊद भारतामध्ये रिअल इस्टेटच्या माध्यमातून टेरर फंडिंग करतोय आणि कशा प्रकारे हे रिअल इस्टेटचे व्यवहार हे मनी लॉन्ड्रिंगच्या माध्यमातून होत आहे आणि या संदर्भात जवळजवळ 9 ठिकाणी ईडीने सर्च केला हे आज सगळं ईडीच्या वकिलांनी कोर्टात सांगितलेलं आहे की 9 ठिकाणी ईडीने सर्च केला आणि त्यातून अनेक लिंक्स या ठिकाणी बाहेर आलेले आहेत। त्यातलंच एक प्रकरण हे मंत्री नवाब मलिक यांच्याशी संबंधित आहे। विशेषतः मंत्री नवाब मलिक यांनी जी काही जमीन घेतली आहे ती बॉम्बस्फोटातील आरोपी सरदार शाहवली खान आणि सरदार पटेल जो हसीना पार्करचा राईट हँड आहे, ड्रायव्हर आहे आणि जो दाऊदच्या या प्रॉपर्टी बिझनेसमध्ये हसीना पार्कर फ्रंटमॅन म्हणून वापरत होती, त्यांच्याकडनं ही जमीन त्यांनी घेतली। कॅमेरा पर्सन राजकुमार मोहर के साथ अभिषेक पानसी, बीसीएन न्यूज नागपूर।